नमस्कार. आज आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक करा. भाजीसाठी लागणार आहे भाजलेला कांदा, अर्धा टोमॅटो, लाल तिखट, धनाकूट, दालचिनी, इलायची, अद्रक, जिरं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि सुकं खोबरं. मसाले आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. 4 कांदे मी भाजून घेतले होते. खोबरं, दहा ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी. अद्रकचा तुकडा, जिरं, 2 चमचे धनाकूट घेतले आहे मी आणि 2 चमचे लाल तिखट. आता या टमाट्याला कापून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे. आता मिक्सरला झाकण लावून मसाला वाटून घेणार आहे. बघू शकता आपला मसाला वाटला गेला आहे. आता तेल मी पहिलेच गरम करून ठेवले होते. आता त्याच्यात हा मसाला मी टाकून देणार आहे. व्यवस्थितपणे या मसाल्याला परतून घ्यायचा आहे. जेवढा आपण मसाला व्यवस्थित भाजू तेवढी आपली भाजी चविष्ट बनेल. आपण हा मसाला मटणच्या भाजीला, मच्छीच्या भाजीला, चिकनच्या भाजीला बी वापरू शकता. तुम्हाला नॉनव्हेज रेसिपी बघायला आवडेल का हे आम्हाला नक्की सांगा. आता आपला मसाला व्यवस्थितपणे कलसून गेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये अंडे टाकून घेऊया. इथे मी 4 अंडे घेतले आहेत. आता अंड्याला आणि मसाल्याला बी व्यवस्थितपणे हलवून घ्यायचे आहे. आता मी मसाल्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थितपणे हलवून घ्यायचे आहे. आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मॅगी मसाला, कोथिंबीर, भाजीला आता हलवून घ्यायचे आहे. जेणेकरून आपला मॅगी मसाला, मीठ हे व्यवस्थितपणे मिक्स होऊन जाईल. बघू शकता आपली अंड्याची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.